तसं तर मोबाईलशिवाय तुम्ही आणि आम्ही सध्या तरी कोणीच जगू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण जर हाच मोबाईल आपल्या जीवावर उठला तर मग काय कराल? स्मार्टफोन एक भयकथा. पण आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. नाही, शलका तिकडून पळून जा. पळ शलका, पळ लवकर, पळ. असं बोलत बोलतच सुषमा जोरजोरात रडू लागली आणि ती बेशुद्ध झाली. दुसरा दिवस उगवला आणि तिच्या आईने सांगितले की काल रात्रीच तुझी मैत्रीण प्रीती गेली, जळली ती. आणि त्या दिवसापासूनच सुषमाची तब्येत ही थोडी खालवायला लागली होती आणि आता तिला प्रचंड त्रास होत होता. आणि एका रात्री सगळे झोपी असताना सुषमा पळत पळत आपल्या घराच्या खाली आली. तिच्या मागे तिची आई होती. सुषमा बोलू लागली, ती मला सोडणार नाही, तिने मला व्हिडिओ पाठवला होता. आणि ती पळत पळत गेली आणि तिला ट्रकने उडवले. सुषमा ही जागीच मरण पावली. सुषमा आता या जगात नसल्यामुळे तिच्या आईने तिच्या होत्या नव्हत्या सगळे वस्तू काही विकल्या तर काही आश्रमात दिल्या. इकडे शार्दूल हा मस्तपैकी आपल्या पुस्तकात लक्ष देऊन अभ्यास करत होता. लांबूनच त्याची आई पाहत होती आणि मनातल्या मनात ती बोलत होती, वा, माझं बाळ आजकाल अभ्यास खूप करते. त्याची आई तिथून जाणारच आणि तेवढ्यातच फोनचा आवाज येऊ लागला. शार्दूलची आई इकडे तिकडे पाहू लागली आणि तिने पाहिले की पुस्तकाच्याच आतमध्ये तो मोबाईल फोन होता. खरं काय आणि खोटं काय आता समजले होते. मग पुढे काय होणार? शार्दूलला मारले आणि मोबाईल घेतला गेला. तसं तर हे फार श्रीमंत. शार्दूल 2 दिवस रुसूनच होता. त्याने त्याच्या मैत्रिणीला समजवलं आणि फोन लावला. रेवती, अगं ऐक ना, मी माझ्या आईच्या मोबाईलवरनं फोन केलाय. अगं आईने माझा मोबाईल घेतला. रेवतीने समजवलं. ठीक आहे, आपण एक काम करू, तू, मी आणि सार्थक आपण सगळे मिळून एकत्र भेटू आणि ठरवू काय करायचं ते. शार्दूलने होकार दिला आणि कॉलेज संपल्यावर सगळे एकमेकांना भेटून चर्चा करू लागले. बघ ना यार, आता आपल्याला रात्रीचं बोलता नाही येणार, नाही कोणता गेम खेळता येणार. तेवढ्यातच रेवती बोलली, मग एक काम कर ना, तसंही तुझ्याकडे पॉकेट मनी आहेच, एक नवीन मोबाईल घे. आणि ही कल्पना शार्दूलला पटली. दुसऱ्याच दिवशी त्यांनी आणि सार्थकने जाऊन मोबाईल बघायला चालू केली. पण कुठेतरी ओव्हर बजेट हे चालले होते. दुकानदारांनी समजवले, मग एक काम करा, तुम्ही हा मोबाईल घ्या, हा तुमच्या बजेटमध्ये देखील आहे. शार्दूलने ते हातात घेतले आणि बोलू लागला, अहो हा तर सेकंड हँड आहे, मी कसं वापरू? तेवढ्यातच सार्थकने सांगितलं, अरे वेड्या, तसंही मोबाईल हा फार मस्त आहे आणि स्वस्तातही, घेऊन टाक. आणि शार्दूलने त्याचं ऐकून तो मोबाईल घेऊन टाकला. 2 दिवस झाले असतील मोबाईल घेऊन. शार्दूल हा आई आला की अभ्यास करायचा, पण आई नसताना नेहमीसारखाच मोबाईलवर. यांचे मोबाईलवर मस्ती वाढली होती. गेम्स वगैरे हे सगळे चालूच होते. आणि एका दिवशी त्याला एक मेसेज आला, हा मोबाईल आता तुमच्याकडे आहे. तुम्हाला तुमचा जीव वाचवायचा असेल तर पुढील व्हिडिओ ही दुसऱ्याला पाठवा. ती व्हिडिओ पाहताच तुम्हाला जे आठवेल तो मरण पावेल.
आणि तसं नाही झालंस, तुम्ही त्याला नाही पाठवली तर तुम्ही मरण पावाल. आणि शार्दूल हसू लागला. काय या रेड्यासारखे जोक्स पाठवतात. आणि त्याच क्षणी एक व्हिडिओ आली. ती व्हिडिओ अशी होती की एक मुलगी ही तिकडे जळत होती. ती जोर जोरात ओरडत होती, वाचव सुषमा, वाचव सुषमा, वाचव ना. शार्दूलला ते पाहून फार भीती वाटली. शार्दूल बोलला, अरे बापरे, फार भयंकर व्हिडिओ आहे. पण मी ही फॉरवर्ड कशी करू कोणाला? मला माझे मित्रमैत्रीण ओरडतील. त्याच वेळेला अमितचा मेसेज आला. शार्दूलला अमितला आठवले आणि बोलला, हा अमित पण ना. आणि त्याच वेळेला त्याने आपला मोबाईल ठेवला आणि झोपी गेला. दुसरा दिवस उगवला. जसा शार्दूल हा कॉलेजमध्ये गेला, त्याच वेळेला रेवती आणि सार्थक धावत आले आणि सांगू लागले, अरे तुला माहिती का काय झालं? काल तो अमित हा त्यांच्या 4थ्या माळ्यावरनं पडून मेला. हे सगळं ऐकून शार्दूलला धक्का बसला. शार्दूल विचार करत राहिला, असं कसं झालं? कालचा तो मेसेज, नाही तसं नाही होणार. काय झालं रे? सार्थकने विचारले. काही नाही चला. आणि कॅम्पसमध्ये समजू लागले, त्यांनी कोणाला तरी पाहिले होते. तो पाहतच खिडकीजवळ गेला आणि उडी मारली. ती रात्र फार भयंकर जात होती शार्दूलसाठी. कशीबशी ती रात्र त्याने घालवली. आपल्या आईला झालेला सगळा प्रकार सांगितला. आईने देखील समजवले. दुसरा दिवस आला. कॉलेजमध्ये तीच चर्चा. पण शार्दूलने ते अभ्यास करण्याचे ठरवले होते. घरी गेला आणि अभ्यास करू लागला. अभ्यास करता करताच पुन्हा आपला मोबाईल वाजला. शार्दूलने पाहिले आणि तोच मेसेज, ही व्हिडिओ पुढच्याला पाठवा. नाही पाठवता आली तर तुम्ही मरणार यावेळेला. शार्दूलला फार भीती वाटली. त्याने न कळतच ती व्हिडिओ आपल्या पिऊन काकांना पाठवली. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये जाताच समजले की ते पिऊन काका हे जळून खाक झाले. ही गोष्ट ऐकताच शार्दूलच्या मनात धडकी भरली होती. आता करायचं काय? शार्दूल विचार करू लागला, हे सगळं घडतंय काय? नाही, असं काही नसणार. त्याच रात्री शार्दूलने बघायचा प्रयत्न केला. हा नंबर कोणाचा आहे पण तो भेटत नव्हता. हे सगळं काय चाललंय त्याला समजत नव्हते. तो झोपी गेला. त्याची बुद्धी आता भ्रष्ट होऊ लागली होती. पण अचानकच त्याला दिसले की त्याच मोबाईलमधनं एक बाई हे बाहेर निघत आहे. तिचे हात उलटे आहेत. ती जमिनीवर लोळत लोळत शार्दूलकडे येत आहे. तिचे केस हे झाकले गेलेले आहेत. हे डोक्यासमोर आहे. ती पांढरी पडलेली आहे. ती एका लहान बाळासारखी लोळत येत आहे. ती शार्दूलकडे येत आहे. शार्दूल जोरात ओरडणार. त्या क्षणी त्याला जाग आली आणि त्याने पाहिले की हे सगळे स्वप्न होते. त्या क्षणी पुन्हा एकदा मोबाईल वाजला. शार्दूलने ते मेसेज पाहिले आणि पुन्हा बोलला, हा व्हिडिओ मला परत आला. नक्की काय प्रकार आहे हा? आज मी याचा सोक्ष मोक्ष लावणारच. पण त्या क्षणी चुकून का होईना पण ती व्हिडिओ ही त्याला त्याच्या मित्राला ही फॉरवर्ड झाली. ही व्हिडिओ सार्थकला फॉरवर्ड झाली. अरे यार, आता याला सगळं काही समजवायला लागेल. जाऊ दे, उद्या याला समजवतो. शार्दूल बोलला आणि झोपी गेला.
पण झोप काही लागत नव्हती. म्हणूनच त्याने आपल्या मित्र सार्थकला व्हिडिओ कॉल लावला. व्हिडिओ कॉलवर दोघं बोलू लागले. बोलता बोलता शार्दूल बोलला, "बरं तू काळजी घे हा का." पण शार्दूलच्या नजरेत आले. शार्दूल बोलला, "अरे वेड्या, तुझ्या मागे कोण आहे? बघ जरा." सार्थकने मागे पाहिले तर मागे कोणीच नव्हते. पण पण शार्दूलला आता घाम सुटायला लागला होता. याचे कारण असे होते की त्याला तीच बाई ही सार्थकच्या मागे दिसली होती. ती त्याला बघून क्रूरपणे हसत होती. सार्थक बोलला, "तू झोपेत आहेस वाटतं, जा झोप, ठेव फोन." फोन कट झाला. दुसऱ्या दिवशी ही शार्दूलला जाग आली. त्याने मोबाईलकडे पाहिले तर त्यांच्याच व्हॉट्सॲप ग्रुपला मेसेजवर मेसेज होते. त्याचबरोबर रेवतीचे 10 मिस कॉल. त्यांनी मेसेज पाहिल्याने त्याला थक्क बसला. त्याचे अंग हे घामाने फणफणले. ती बातमी अशी होती की काल रात्रीच सार्थकचा स्विमिंग पूलमध्ये बुडून हा मृत्यू झाला. तिथे जोरदारपणे शार्दूल हा आपल्या बेडवर बसला आणि आता त्याला समजले की हा काही वेगळाच प्रकार आहे. तो रडू लागला. जोरजोरात आपल्या आईला बोलवू लागला. पण तिथे त्या क्षणी कोणीच नव्हते. त्याने आपल्याला हे खोलीमध्ये बंद करून घेतले. सगळ्यांचे फोन येत होते पण त्याने त्याचे उत्तर देण्याचे टाळले. त्याच्या आईबापांनी त्याला खूप समजवले पण तो काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. रात्रीचे 10च वाजले असतील आणि पुन्हा तो मेसेज आला. त्या मेसेजमध्ये लिहिलं होतं की ज्या क्षणी तू कुठल्या व्यक्तीला आठवशील आता पुढील तोच व्यक्ती मरणार. शार्दूलला न कळतच रेवती आठवली. त्याच्या अंगावर शार्कने काटा आला. त्याने रेवतीला फोन लावण्याचा प्रयत्न केला. रेवतीने फोन उचलला पण त्या क्षणी शार्दूलच्या आईने त्याच्या हातातून तो फोन खेचून घेतला आणि बोलू लागली, "अच्छा हा का तुझा अभ्यास? अरे शार्दूल गाढवा, जरा लाज वाटू दे तुला. तुझाच मोबाईल मी द्यायला येत होती आणि तू हा नवीन मोबाईल घेऊन बसलास. तू एवढा मोठा झालास." शार्दूलने तो फोन हा हिसकावण्याचा प्रयत्न केला पण त्याच्या आईसमोर त्याचे काहीच नाही चालले. हेच दुर्दैव असं की शार्दूलला त्या खोलीमध्ये तिच्या आईने बंद केले. ती निघून गेली. शार्दूल इकडे दार मोठमोठ्याने ठोकत होता. "आई मला फक्त एकदा जाऊ दे, पुन्हा मी माझ्या हातामध्ये मोबाईल घेणार नाही." पण त्याची आई काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. शार्दूल रडून रडून हा लाल झाला होता. तिची नजर ही मागे गेली आणि त्याने पाहिले की त्याच्या आईने त्याचा आधीचा मोबाईल तिथेच विसरलेला आहे. तो पळत पळत तिकडे गेला. त्याने आपल्या मैत्रीण रेवतीला फोन लावला, व्हिडिओ कॉल लावला आणि त्यामध्ये त्याने पाहिले की रेवती ही जोर जोरात रडत होती, "शार्दूल मला वाचव, शार्दूल." रेवतीचा फक्त आणि फक्त चेहरा आणि गळा दिसत होता. शार्दूल बोलला, "रेवती थांब तिकडे." पण आता उशीर झाला होता. रेवतीच्या गळ्यावर मोठमोठे नख आणि हात येऊ लागले होते आणि क्रूर हास्य आले. न कळतच ती मगाशची बाई जी पांढरी पडली होती
तिच्या डोक्यासमोर केस होते. ती तिच्या बाजूला आली आणि रेवतीचा गळा हा एका क्षणात दाबला आणि तो फुटला गेला. रेवती जाग्यावरच मेली. शार्दूल जोर जोरात रडत होता. हे काय चाललंय माझ्या मित्रांवर? कसली शिक्षा? शार्दूलने ठरवले की याचा सोक्षमोक्ष लावायचा. दुसऱ्याच दिवशी सकाळी तो दुकानदाराकडे गेला. अरे तू कसला मोबाईल दिलायस मला? काय याच्यामध्ये? दुकानदाराला झालेला सगळा प्रकार सांगितला. आधी तर त्याचा विश्वास नव्हता. सगळं काही पटवून सांगितले आणि त्यांनी सांगितले की हे बघ, हा सेकंड हँड मोबाईल आहे. फक्त तुझी एकच मदत करू शकतो. जा, ह्याच्या पहिल्या मालकाचा मी तुला ॲड्रेस देतो. त्याच्याकडनंच काही मदत झाली तर. त्याने ॲड्रेस घेतला आणि पहिल्या मालकाच्या घरी जाऊ लागला. तो जोरजोरात धावत होता. ते घर त्याच्या शहरापासून साधारण 1.5 किलोमीटर लांब होते. तो पळत पळत गेला, पण कसा बसा तो पोहोचला. फार थकलेला होता. त्याच मनस्थितीमध्ये त्याने दरवाजाचा हात ठोठावला. बेल मोठमोठ्याने दाबू लागला. आतून कसलाच प्रतिसाद येत नव्हता. पण त्या क्षणी मोबाईल वाजला. त्याने आपला मोबाईल चेक केला आणि पाहिले की तीच व्हिडिओ ज्यामध्ये एक मुलगी जळत आहे, तीच आता शार्दूललाच सेंड झालेली आहे त्याच्याच आईकडनं. त्याच्या आईने शार्दूलला स्पष्ट सांगितले, तू असले व्हिडिओ सगळ्यांना का सेंड करतोय? मूर्ख आहेस का? त्याच्या आईला जरी काय माहीत नसले तरी शार्दूलला माहीत होते की आता पुढे त्याच्यावर काय होणार आहे. त्याने ती व्हिडिओ पाहिली होती. शार्दूलला घामाघूम झाला होता. बहुतेक घरी कोणीच नसेल या आशेने तो मागे फिरला. पण त्याच क्षणी दार उघडण्याचा आवाज आला होता. दार उघडला गेला आणि शार्दूल जोरजोराने रडत सांगू लागला, अहो काकू, ऐका ना, तुम्हाला हा मोबाईल माहिती आहे का? झालेला सगळा प्रकार सांगितला. त्याच क्षणी त्या काकीने त्याला बाहेर काढण्यास सुरुवात केली. ए हे बघ, जा इथून. असलं काही मला सांगू नको. निघ निघ बोलते ना. शार्दूलने जाण्यास नकार दिला आणि सांगितले की माझ्या जागी जर तुमचाच मुलगा असता तर काय केलं असतं. आणि ती बाई रडू लागली. ती सांगू लागली की माझाच मुलगा हा असेलच असं नाही, पण हो, माझी मुलगी होती यामध्ये. काय? शार्दूल बोलला आणि ती सांगू लागली, आजपासून 3 महिने आधीची गोष्ट आहे. सुषमा आणि शालाका जिवलग मैत्रीण. अगदी एकमेकांवर फार प्रेम करत असे. शाळेपासूनच दोघं एकत्र. पण हो, जे काही असेल ते एकमेकांनाच देत असे. खरं तर शालाका थोडी घाबरतच. कधी कधी तिला सुषमाचा राग येत असे, पण ती तिला सांभाळून घेत असे. असेच एके रात्री शालाकाच्या घरी कोणी नव्हती. सुषमाने तिला घाबरवण्याचे ठरवले आणि मेसेज पाठवला, हा मेसेज 10 जणांना पाठव, नाहीतर तुझ्या घरी भूत येईल. शालाकाने तिला फार ओरडले आणि सांगितले, यापुढे असले मला मेसेज पाठवू नको प्लीज. तुला माहिती आहे ना मला फार भीती वाटते. दोघांची मस्ती चालूच होती. शेवटी एक व्हिडिओच हा सुषमाने शालाकाला पाठवला आणि ती पाठवून झोपली. पण त्याच क्षणी काही वेळाने शालाकाचा व्हिडिओ कॉल येऊ लागला. सुषमा बोलली,
अरे किती घाबरटी, एवढ्या रात्रीचा व्हिडिओ कॉल कोण करतं का? शलाकाने हे ते काय भोगले होते तिला माहीत नव्हते. सुषमाने तो व्हिडिओ कॉल ओपन केला आणि पाहू लागली की शलाका इकडे आगीमध्ये जळत आहे. ती जोर जोरात ओरडत आहे, वाचव मला सुषमा, सुषमा वाचव ना सुषमा. तूच तो मेसेज आणि व्हिडिओ मला सेंड केला होता. तो पाहता पाहताच मी उठले. न कळतच माझा हात मेणबत्तीवर गेला आणि आग पेटली. मला वाचव. काय काय ती ओरडत होती आणि रागामध्येच ती बोलली, तुझ्यामुळेच मी मेली, पण आता मी तुला नाही सोडणार. आणि हो, मी आता कोणालाच नीट राहून नाही देणार. हा व्हिडिओ ज्याच्याकडे जाईल मी त्याला पण मारणार. तिच्या डोळ्यात एकत ती तडपडत मेली. काही दिवसांनी सुषमा ही देखील मेली. ज्याला ज्या गोष्टीची भीती वाटते तो त्याच गोष्टीने मरतो ती व्हिडिओ पाहिल्यावर. मग आता मी काम करतो, हा मोबाईलच तोडून टाकतो. शार्दूल बोलला. त्या मुलीची आई बोलली, ठीक आहे. पण अचानकच अंधार होऊ लागला. ती बाई ही बाहेर फेकली गेली दरवाजाच्या. तिकडे त्या मोठ्या घरामध्ये हा शार्दूल एकटाच होता. शार्दूल बोलू लागला, कोण आणि अंधार कसा झालाय? शार्दूलला अंधाराची भीती वाटत होती. पण मागूनच एक आवाज आला, बाळ एक काम कर, तिकडेच बाजूच्या ड्रॉवर मध्ये माचीस असेल आणि मेणबत्ती पेटव, मी तोपर्यंत काही करून येते आतमध्ये. शार्दूलने तसेच केले. मेणबत्ती पेटवली आणि समोर पाहिले तर त्यांच्या समोर शलाका उभी होती. त्याला बघत हसत होती. न कळतच ती खाली वाकली आणि लहान मुलासारखे चालू लागली. दोन्ही हात हे मागच्या दिशेला असून पुढे येत होती. पांढरी पडली होती आणि रागात बोलत होती, आता तू पण मरणार, तू पण मरणार. शार्दूल बोलला, हे बघ, मी तुला काही केलेलं नाहीये. का मारते मला? का माझ्या मित्रमैत्रिणीला मारते? पण ती इकडे त्याचं काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. ती हळूहळू पुढे येत होती. शार्दूलची न कळत हात हा मागे गेला आणि मागचा पडदा हा पेटला गेला. शलाकाच्या चेहऱ्यावर एक भय पसरलं, पण ती पुढे येण्याचा प्रयत्न करू लागली. न कळत शार्दूलचा हात हा पुन्हा एकदा दुसऱ्या पडद्यावर गेला आणि एक आगीचा भडका पेटला. शलाकाला भीती वाटू लागली. ती थोडी थोडी लांब जाऊ लागली आणि ह्याला समजले की शलाकाला आगीची भीती वाटत होती. मरून देखील ती आगीलाच घाबरत होती. शार्दूलने तेच केले. तिकडच्या सगळ्या पडद्यांना आणि होत्या नव्हत्या तेवढ्या सगळ्या पुस्तकांना आग लावली. शलाका लांब असून देखील जळू लागली. शलाका तडपडू लागली आणि क्षणभरातच ती काळ्या सावलीमध्ये बदलू लागली आणि ती अदृश्य होऊ लागली. शार्दूलने हा त्याचाच मोबाईल काढला. तो पुढे फेकला. शलाका त्याच्या आतमध्ये केली आणि कायमची अदृश्य झाली. शार्दूलने तो मोबाईल नेऊन मोठ्या समुद्रात फेकला. आणि हो, शलाकाचा आधीचा मोबाईल पण, जेणेकरून ती आता परत येणार नाही. सुषमाच्या एका चुकीची शिक्षा ही एवढ्या जणांच्या जीवावर बेतेल असं वाटलं नव्हतं. आपण मस्ती नक्की करावी, पण ती कुणाच्या जीवावर बेतणार तर नाही ना, याचा विचार आपल्याला करायला हवा. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक.
तुमचे काही कथा अनुभव असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेल आय डीवर, फेसबुक आय डीवर किंवा इंस्टाग्रामवर मला नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.